महत्त्वाची लक्ष देऊन बातमी ऐका। कोल्ड ड्रिप कफ सिरप यामुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे आणि या मृत्यूच्या घटनेनंतर महाराष्ट्र सरकार सतर्क झाले। एफडीए कडून मेडिकलमध्ये तपासणी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। प्रशासनाकडून प्रत्येक जिल्ह्यात तपासणी सुरू आहे। जनतेच्या सुरक्षेबाबत प्रशासनाकडून आता वेगवान हालचाली केल्या जात आहेत। कोल्ड ड्रिप या कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू होतोय अशा घटना समोर आल्यात। या मृत्यूच्या घटनेनंतर महाराष्ट्र सरकार आता सतर्क झालेलं आहे। एफडीए कडून मेडिकलमध्ये तपासणी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत। प्रशासनाकडून प्रत्येक जिल्ह्यात या संदर्भात तपासणी सुरू करण्यात आलेली आहे।